एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर निसर्गाच्या कुशीत वसलेलं कोटकामते हे गाव म्हणजे जगाच्या नकाशात तिळा एवढं दिसणारं असलं तरी असंख्य भाविकांचं अफाट श्रद्धास्थान आहे. 350 वर्षांपेक्षा जुनं श्रीदेवी भगवतीचं मंदिर भुईकोट यामुळे देवगड तालुक्यातच नव्हे तर सिंधुदुर्गात देखील प्रसिद्ध असणारं हे गाव आहे. एकच ध्यास फक्त विकास, एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर सन 2020ला आलेल्या कोरोनासारख्या जागतिक महामारीत मुंबईला उदरनिर्वाहासाठी गेलेला तरुण वर्ग हा गावाकडे आला. देशाच्या स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करत असताना गावाकडील परिस्थिती पाहून या तरुण वर्गाला प्रशासनाबाबत व येथील लोकप्रतिनिधींबाबत अत्यंत चीड निर्माण झाली. संबंधितांना याचा जाब विचारला गेला पण समाधानकारक उत्तरं मिळाली नाहीत असं या तरुणांचं म्हणणं आहे. कोटकामते ग्रामपंचायतीत अपहार झाला. अपहारित रक्कम 36,81,105 रुपये एवढ्या रकमेचा अपहार झाला आणि ह्या अपहारित रकमेत कुठेतरी गावाचं नाव या ठिकाणी बदनाम झालं. अपहारामुळे अपहारित रक्कम या ठिकाणी जी गावाच्या विकासासाठी वापरली जाऊ शकली असती ती कुठेतरी वेगळ्या मार्गाला गेल्यामुळे खूपच या ठिकाणी गावाचं नाम बदनाम झालेलं आहे. सुशिक्षित व पुढारलेला हा तरुण वर्ग त्यांनी माहिती अधिकाराचा वापर करत येथील कारभाराचा अभ्यास करण्यास सुरुवात केली. त्यावेळी येथील संपूर्ण कारभारात असलेली अनियमितता त्यांच्या समोर आली आणि यातूनच उभा राहिला भ्रष्टाचार विरोधी लढा. या लढ्याला अपेक्षेप्रमाणे यश पण मिळालं देखील. संबंधित दोषींना शासन सुद्धा झालं. ग्रामपंचायत कारभारात पारदर्शकता आली पाहिजे आणि म्हणून त्यासाठी परिवर्तन गरजेचं आहे ही गोष्ट लक्षात घेऊन या तरुणांनी स्थानिक लोकप्रतिनिधींना ग्रामपंचायतीत सुशिक्षित तरुण व्यक्तींना निवडून ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करण्याचं आवाहन केलं. गावाच्या सर्वांगीण विकासासाठी हा तरुण वर्ग एकत्र आला व भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल तयार करून एकच ध्यास फक्त विकास हे उद्दिष्ट उराशी बाळगून ग्रामपंचायत निवडणुकीत उतरले. मी स्वतः सध्या थेट सरपंच पदासाठी उमेदवार म्हणून उभी राहिली आहे. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल कोटकामते. खरं तर ग्रामपंचायत कोटकामतेमध्ये आमच्या 36,81,105 रुपयांचा अपहार प्रशासनाकडून सिद्ध केला. हे आमच्या निदर्शनास आले, सर्व गावकऱ्यांच्याही निदर्शनास आले. त्यानंतर गावाच्या विकासासाठी जो पैसा मंजूर होत गेला त्याचा दुरुपयोग कुठेतरी होत होता तो जनतेसमोर आला आणि या सर्व गोष्टी आमच्या निदर्शनास आल्यामुळे याच्यातून काही मार्ग काढण्यासाठी गावचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल आम्ही उभं केलं आणि मी या सरपंच पदासाठी आज उभी आहे आणि हे सर्व माझं पॅनलमधील सर्व उमेदवार आहेत आणि आम्हाला एकत्र येऊन इथे पारदर्शक कारभार करून गावाचा विकास जास्तीत जास्त कसा करता येईल या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत. त्यासाठी आम्ही हे भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल उभं केलेलं आहे. सुशिक्षित व्यावसायिक शेतकरी प्रशासकीय न्याय असणारे ग्रामस्थांमधील स्थानिक उमेदवार त्यांनी निवडले. ज्यांचा राजकारणाशी काहीही संबंध नाही असे हे उमेदवार भ्रष्टाचारामुळे खुंटलेल्या आपल्या गावाच्या पारदर्शक विकासाचं ध्येय उराशी बाळगून पुढे आले. आमच्या कोटकामते गावामध्ये गेली 5 वर्ष असे काही अपहार म्हणजे घडले भ्रष्टाचार विरोधात. त्याच्यात बऱ्याच अशा काही सोयीसुविधा आहेत की त्या लोकांच्या म्हणजे ग्रामस्थांच्या पर्यंत पण सुद्धा पोचत नाही. एक आमची अशी वाडी आहे की तिथे असं कोण असं असेल तर तिथे शेवटपर्यंत पोचतं. असं काय असलं तर गावात ज्या पंचायतीत वगैरे जे काही विषय असतात ते आम्हाला शेवटपर्यंत किंवा असे काही लोक आहेत त्यांना की त्यातले काही विषयच माहीत नाही. मी आता स्वतःही एक उभी आहे.
मला राजकारण हे काहीच माहीत नाही, कारण मी त्याच्यात कधी इंटरेस्टही घेतला नाही. त्याच्यामुळे कसं ह्या काही सोयी सुविधा तिथे काय घडतं हे आमच्या लोकांपर्यंत किंवा नागरिकांपर्यंत सुद्धा पोचत नाही. ह्याच्यासाठी मी आज माझ्या भागातून 2 आडिवरेवाडी इथून उभे आहे आणि लोकांपर्यंत हे विचार पोचण्यासाठी किंवा त्यांची मतपरिवर्तन करण्यासाठी ती लोक मला साथ देतील किंवा माझ्या पूर्ण पॅनेलला साथ देतील अशी हे करून म्हणजे खात्री करूनच मी आता हे सर्वांची खात्री आहे, अशी मला खात्री आहे की म्हणजे ही लोक सुद्धा मला निवडून आणि माझ्या पूर्ण पॅनेललाही निवडून देतील. कोटकामते गावात उभारलेल्या भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनलला जनता जनार्दन सकारात्मकच कौल देईल असा विश्वास या पॅनलमधील उमेदवारांना आहे. एकच ध्यास फक्त विकास. एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल. निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर एकच ध्यास फक्त विकास. एकच ध्यास फक्त विकास. भ्रष्टाचार विरोधी ग्रामविकास पॅनल. निवडणुकीपूर्वी निवडणुकीनंतर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.